नमस्कार, ब्युटिफुल हमेशा मराठी चॅनल मध्ये मी किरण तुमचं स्वागत करते। आज मी तुमच्यासाठी काही असे समरचे हॅक्स घेऊन आली आहे ज्याच्यामुळे तुम्हाला जो उन्हाळ्यामध्ये होणारा त्रास आहे ज्याचा तुम्हाला सामना करावा लागतो तो सामना करावा लागणार नाही, कारण की हे हॅक्स तुमची जी लाईफ आहे ती खूपच चांगली आणि सोपी बनवणार आहे। आणि मेनली उन्हाळ्याच्या ह्या दिवसांना तुम्हाला जर चांगलं बनवायचं आहे आणि एन्जॉय करायचं आहे या उन्हाळ्याच्या उन्हाला पण, तर मग चला ह्या व्हिडिओला बघा। आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ थोडा पण आवडला ना तर शेअर नक्की करा। तुम्ही व्हॉट्सअपवर, फेसबुकवर आणि कुठल्याही सोशल मीडियावर या यूट्यूबच्या व्हिडिओला शेअर करू शकता, म्हणून शेअर नक्की करा जर तुम्हाला थोडा पण आवडला। आणि हो, लाईक पण करा। उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये जर तुम्हाला उन्हात जायचा प्रसंग आला तर जाण्यापूर्वी नेहमी तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, ती म्हणजे सनस्क्रीन। आणि सनस्क्रीन म्हणजे तुम्ही ॲलोवेरा जेलचा पण वापर करू शकता। ॲलोवेरा जेल म्हणजे कोरफडीचा जेल, याला तुम्ही शरीरावर आणि चेहऱ्यावर चांगल्याने लावून घ्या आणि मगच उन्हात जा। याच्यामुळे तुमची जी शरीर आहे त्याची जी स्किन आहे ती काळपट होणार नाही। आणि कधी जर तुम्ही विसरलात लावून जाण्याचं आणि उन्हात गेल्यामुळे तुमची जर स्किन म्हणजे त्वचा काळपट झाली असेल तर आल्यावर लगेच तुम्हाला आपल्या चेहऱ्याला धुवून घ्यायचं आहे आणि कोरफडीचा जो जेल आहे त्याची चांगली एक लेयर लावून घ्यायची आहे। 15-20 मिनटं ती जेलची लेयर अशीच राहू द्या आणि नंतर धुवून घ्या। बघा, तुमच्या स्किनवर जे काळपट झालेलं आहे उन्हामुळे ते निघून जाईल आणि तुमची स्किन लगेच फ्रेश होऊन जाईल। उन्हाळ्यामध्ये डिहायड्रेशनची प्रॉब्लेम भरपूर होते आणि ते याच्यामुळे, कारण की आपण पाणी कमी पितो। तर पाणी जास्तीत जास्त पिण्यासाठी तुम्हाला थोडेसे फॅन्सी जे मेसिन जार असतात किंवा बाटल्या असतात त्यांना वापरायला पाहिजे, कारण की अशा जी फॅन्सी बाटल्या असतात ना त्यांना बघून आपल्याला पाणी पिण्याची इच्छा होते आणि आपण जास्तीत जास्त पाणी पितो। म्हणून आपल्या घरी उन्हाळ्यामध्ये काही अशा फॅन्सी बाटल्या ठेवा ज्याच्यामध्ये तुम्हाला पाणी प्यायला खूप मजा येईल। आणि त्याचप्रमाणे आपल्या मुलांचं पण असतं, मुलं पण अशीच करतात। त्यांना जर तुम्ही फॅन्सी बॉटलमध्ये पाणी दिलं ना तर ते लगेच पितात, पण तुम्ही ग्लासमध्ये दिलं ना तर ते पित नाही। तर ही टिप तुम्ही बघून बघा एकदा। उन्हाळ्यामध्ये तुम्ही बघितलं असेल की जी फुलं असतात फ्रेश ती लवकर सुकून जातात आणि त्याचप्रमाणे आपली जी त्वचा असते चेहऱ्याची ती पण लवकर सुकलेली दिसते, अगदी ड्राय दिसते, असं वाटते की जीवच नाही आहे या स्किनमध्ये। असं होतं की नाही तुमच्यासोबत? जर तुमच्यासोबत पण असं होत असेल तर आठवड्यातून 2दा आपल्या चेहऱ्यावर फेस पॅक नक्की लावा। फेस पॅक तुम्ही जेव्हा आपल्या चेहऱ्याच्या त्वचेवर लावता ना तेव्हा ती अगदी मॉइश्चराईज होऊन जाते आणि डीप क्लीन होते आणि चेहरा धुतला की ती अगदी टवटवीत दिसते। म्हणून चेहऱ्याला फ्रेश आणि टवटवीत दिसवण्यासाठी तुम्हाला उन्हाळ्यामध्ये आठवड्यातून 2दा तरी फेस पॅक चांगल्याने लावून घ्यायचा आहे। उन्हाळ्याच्या दिवसात आपल्याला भरपूर घाम येतो आणि घामामध्ये असतात काही किटाणू ज्याच्यामुळे आपल्याला खाजवतं, लाल लाल होतं शरीरावर आणि घामोळ्या पण होतात, हो की नाही? तर तुम्हाला करायचा एक सोपा उपाय, सकाळी आंघोळ करताना तुम्हाला हवं आहे टी ट्री ऑइल। टी ट्री ऑइलमध्ये अँटीबॅक्टेरियल प्रॉपर्टी असतात। टी ट्री ऑइल तुम्हाला मार्केटमध्ये किंवा ऑनलाईन खूपच सहज रीतीने भेटेल। तुम्हाला ते घ्यायचं आहे। दररोज आंघोळीच्या पाण्यामध्ये काही थेंब टी ट्री ऑइलची टाकायची आहे आणि त्या पाण्याने तुम्हाला आंघोळ घ्यायची आहे। आणि जर तुम्ही त्या पाण्याने आंघोळ घेतली तर तुम्हाला दिवसभर जो पण घाम येईल त्या घामामध्ये जे किटाणू असणार आहेत ते किटाणू तुमच्या शरीरावर काहीच करू शकणार नाही, कारण की तुमच्या शरीरावर अँटीबॅक्टेरियल प्रॉपर्टीवाली एक लेयर तयार झालेली आहे। म्हणून दररोज आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला असं करायचं आहे। लहान मुलांच्या पाण्यामध्ये पण तुम्ही हे करू शकता, ज्याच्यामुळे त्यांना पण घामोळ्या वगैरे येणार नाहीत। आता मी तुम्हाला एक खूपच महत्त्वाचं हॅक सांगणार आहे। जर तुम्ही घराच्या बाहेर आहात आणि तुमच्या खाकेतून जर अगदी घाणवाली दुर्गंध येत असेल, हो, घामामुळे येते ना जी दुर्गंध,
ती येत असेल तर तुम्हाला काय करायचं आहे की तुमच्याजवळ जे पण वेट वाईप आहेत म्हणजे ओले टिश्यू त्यांना काढायचं आहे आणि आपल्या काखेला चांगल्याने पुसून घ्यायचं आहे. म्हणजे काय होईल, जे घामाचे किटाणू आहेत ते तिथे साफ होऊन जातील आणि तुमचा जो दुर्गंध आहे जो घामामुळे येत आहे तो तिथे संपून जाईल आणि तो चालला जाईल आणि मग तुम्ही पुढच्या 2-3 तासापर्यंत फ्रेश अगदी स्मेल कराल. म्हणून तुम्हाला कधी पण असं झालं की टिश्यू वापरायचा आहे आणि त्या जागेला साफ करून घ्यायचं आहे, म्हणजे तुमच्या खाकेतून फ्रेशच चांगलं असं सुगंध राहील. उन्हाळ्यामध्ये काय होतं की प्रत्येक ठिकाणी ऊन गरम ऐकून बघून ना आपल्याला चांगलं नाही वाटत, हे तुम्हाला माहीतच असेल. त्यामुळे आपल्या घरामध्ये प्रत्येक ठिकाणी हिरवळ लावा, खूप सारे रोपटे लावा, झाडं लावा, ज्याच्यामुळे ना तुमच्या घरी ना एक फ्रेश असं वातावरण निर्माण होईल. आणि त्याचबरोबर ना आपल्या घरी ना काही असे काचाचे जग ठेवा ज्याच्यामध्ये तुम्ही पुदिना वगैरे टाकून ठेवा. याच्यामुळे ना तुम्हाला अगदी फ्रेशनेस वाटेल आणि अगदी असं वाटणार नाही की तुम्ही उन्हाळ्यामध्ये आहात. तुम्हाला असं वाटेल की अरे वा, किती छान दिवस चालू आहेत. म्हणून जेवढी हिरवळ तुम्ही आपल्या आजूबाजूला लावू शकता, घरात लावू शकता, तेवढं लावा. तुमच्या डोळ्यांना अगदी छान वाटेल आणि तुम्हाला बिलकुल पण गरमीचा थोडासा पण एहसास होणार नाही. तर चला मग मी भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओ सोबत. मला आशा आहे की तुम्हाला हा हॅक व्हिडिओ आवडला असेल. जर तुम्हाला हा हॅक व्हिडिओ आवडला आहे तर मला नक्की सांगा खाली कमेंट बॉक्समध्ये. मग मी तुमच्यासाठी अजून चांगले हॅक्स असेच घेऊन येणार. आणि जर तुम्हाला अजून असेच चांगले व्हिडिओ पाहिजे आणि तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर करून घ्या, कारण की सबस्क्राईब केल्यानंतर तुम्हाला नवीन व्हिडिओ असेच भेटत राहणार. तर चला मग मी भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओ सोबत. तेव्हापर्यंत बाय बाय आणि आपली काळजी घ्या.